मी प्रियंका, खानदेशी तडका यूट्यूब चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप स्वागत करते। आज आपण बघणार आहोत मराठवाड्यातील सर्वात फेमस पदार्थ म्हणजेच त्याचं नाव आहे सुशिला। तर सुशिला हा पदार्थ मराठवाड्यामध्ये खूप फेमस आहे। तसंच अदल्या मधल्या वेळात जर तुम्हाला खायचं असेल तर हा पदार्थ झटपट बनवला जातो। तर चला सुशिला रेसिपी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य लागतं आहे ते बघूया। या ठिकाणी आपण 4 वाटी चुरमुरे घेतले आहेत। जे चुरमुरे आपण बेळसाठी यूज करतो ते चुरमुरे, 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, पाव चमचा हळद, कढीपत्ता, इथं 2 ते 3 मी हिरवी मिरची चिरली आहे आणि 2 कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे। 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे। 1 वाटी डाळ घेतलेली आहे, चणा डाळ, जी आपण चिवड्यासाठी यूज करतो, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, चवीपुरतं मीठ। आता आपण हे चुरमुरे भिजवून घेणार आहोत। यामध्ये पाणी टाकून भिजवायचे आहेत। आपण हे चुरमुरे फक्त 1 मिनिट भिजवणार आहोत। 1 मिनिट हे छान असं भिजवून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये। आणि आता 1 मिनिटानंतर त्यातलं पाणी सर्व आपण काढून घेणार आहोत। चुरमुऱ्यांना प्रेस करून सर्व पाणी यातलं काढून घ्यायचं आहे। आता मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढते। याच प्रकारे आपण सर्व चुरमुरे असे साइडला काढून घेणार आहोत। याप्रमाणे आपण सर्व मुरमुरे भिजवून त्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे। सर्वप्रथम मी कढईमध्ये 2 पळी तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण मोहरी टाकूया, त्यानंतर जिरं। मोहरी आणि जिरं छान तळतळल्यानंतरच आपल्याला मिरची टाकायची आहे। मिरची, या ठिकाणी तुम्ही मिरची ऐवजी लाल तिखट सुद्धा यूज करू शकता। कढीपत्ता, चणा डाळ, बारीक चिरलेला कांदा आणि हळद। हे आपल्याला सर्व मिश्रण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे। कांदा छान ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे। तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये हिंग सुद्धा टाकू शकता, पण मी या ठिकाणी हिंग टाकलेलं नाहीये। कांद्याला ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपण हे परतवून घेऊया। असेच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी खानदेशी तडका यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब नक्की करा। बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन रेसिपी अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुमच्याकडे लगेच पोहोचतील आणि तुम्ही एकही रेसिपी मिस करणार नाही। डाळ, कांदा, मिरची छान परतवून झालेले आहेत। आता आपण यामध्ये जे आपण भिजवून ठेवले होते चुरमुरे, ते चुरमुरे टाकणार आहोत। आता हे चुरमुरे आपण यामध्ये छान मिक्स करून घेऊया। मिक्स करतानाच यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत। गॅसचा फ्लेम थोडा लो ठेवायचा आहे। शेंगदाण्याचं कूट सुद्धा यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे।
आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत। मिठाला सुद्धा छान मिक्स करून घेऊया आणि आताच आपण थोडीशी यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि नंतर थोडी घालणार आहोत। स्मेल खूप छान येतोय, खायला पण खूप छान लागतं। याप्रमाणे आपला सुशिला तयार झालेला आहे। आता आपण याला सर्व करून घेऊया। तुम्ही यामध्येच डायरेक्ट लिंबू सुद्धा पिळू शकतात, पण मी जेव्हा सर्व करणार आहे त्यावेळेस लिंबूची फोड ठेवणार आहे। आपण सुशिला खाऊन बघूया कसं झालंय। एकदम छान झालंय, परफेक्ट झालंय। अशीच साधी सोपी रेसिपी तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि आजची ही रेसिपी कशी झाली हे मला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा। तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते पण मला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा आणि अजूनपर्यंत तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि तुम्ही आज हा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद।